ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. विनायकात सावंतवाडीत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची पत्रकार परिषद झाली. यावेळी त्यांनी फडणवीस सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त झालेली विकास कामं यांबाबत सुद्धा संवाद साधला. मात्र ज्यावेळी त्यांना आरोग्याचा प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी एक वेगळीच भूमिका त्यांची दिसली. नेमकं यावेळी सावंतवाडीच्या पत्रकार परिषदेत नेमकं काय घडलंय? निश्चितच होईल. आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण सावंतवाडीत आले होते आणि महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं सरकार कार्यरत आहे त्या सगळ्या कामांची त्यांनी माहिती दिली. कशा पद्धतीनं गतिमान सरकार काम करतंय त्यावर त्यांनी भाष्य केलं. विविध योजना ज्या सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेल्या, वर्षभरात जी कामं केली गेली त्याबाबत त्यांनी सांगितलं, माहिती दिली. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आपण पाहतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महायुतीमध्ये जो वाद झाला, महायुतीमध्ये ज्या घडामोडी घडत आहेत त्यावर सुद्धा रवींद्र चव्हाण यांनी भाष्य केलं की ते सगळ्या गोष्टींवर जे उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्यासोबत बैठका झाल्या, त्यांच्यासोबत गोष्टी झाल्या आणि त्यानंतर हे वाद वाढू नये किंवा जे एकमेकांच्या पक्षातले कार्यकर्ते फोडले जात होते, प्रवेश घेतले जात होते, ते यापुढे होऊ नये. महायुतीचा जो युती धर्म आहे तो कायम राहावा या पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलं. मात्र हे सगळं होत असताना आपण जर पाहिलं संपूर्ण वर्षभरात जी काही विकास कामांचा आराखडा त्यामध्ये पाहिला तर आरोग्याचा एक प्रश्न जो आहे, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जो आरोग्याचा प्रश्न आहे तो खूप महत्वाचा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आज सुद्धा आरोग्य सेवांसाठी गोवा बांबोळी इथं जावं लागतं, परजिल्ह्यात जावं लागतं, परराज्यात जावं लागतं आणि हा प्रश्न रवींद्रजी चव्हाण यांना विचारण्याचा प्रयत्न आम्ही केला. कारण स्वतः रवींद्रजी चव्हाण यांनी सामाजिक बांधिलकी राखत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक MD फिजिशियन नेमला आहे. एक सामाजिक भावनेतनं त्यांनी हा डॉक्टर इथे नेमलेला आहे. जर बघितलं तर गेली 2014 पासून महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे. मधल्या 2.5 वर्षाचा जर काळ सोडला तर महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आहे आणि असं असताना आरोग्य सेवा, आरोग्य सुविधांचा प्रश्न हा जैसे तेच आहे. आज सिंधुदुर्ग जिल्हा असेल, सावंतवाडी असेल या भागात MD फिजिशियन्स डॉक्टर मिळत नाहीत. इथल्या जे रुग्ण आहेत, इथले जे जिल्हावासी आहेत त्यांना आरोग्याच्या प्रश्नासाठी, आरोग्य सुविधांसाठी, उपचारांसाठी गोव्याकडे भीक मागायची वेळ येते आणि ही परिस्थिती आजही संपलेली नाही. त्याबद्दल जेव्हा आम्ही विचारायचा त्यांना प्रयत्न केला त्यांनी तो प्रश्न टाळला की त्यांना पुढच्या कामाला निघायचं होतं म्हणून ते निघून गेले, हे समजलं नाही. मात्र हा एक गंभीर प्रश्न होता, हा जिल्हावासियांचा होता, इथल्या सर्वसामान्य जनतेचा होता. महाराष्ट्र सरकारनं वर्षभरात केलेली विकास कामं त्यांनी सांगितलेली असताना स्वतः रवींद्र चव्हाण यांना ती जाण आहे. त्या जाणीवेतनं, त्या जाणीवेतनं त्यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून उपजिल्हा रुग्णालयामध्ये MD फिजिशियन नेमला आहे. तिथे ते सेवाही देतात. त्यामुळे त्या संदर्भातला तो प्रश्न होता. मात्र त्या प्रश्नावर उत्तर देताना ते दिसून आले नाही आणि अशा पद्धतीचं सगळं चित्र या ठिकाणी दिसलं. मात्र या पत्रकार परिषदेमधनं जे महाराष्ट्र सरकारने वर्षभरात काय केलं या सगळ्याची माहिती, त्याचबरोबर मधल्या काळामध्ये या 15-20 दिवसामध्ये निवडणुकीच्या वेळी महायुतीमध्ये जे काही नाट्य सुरू होतं, ज्या काही घडामोडी सुरू होत्या त्यावर सुद्धा पडदा टाकण्याचं काम सुद्धा या पत्रकार परिषदेमधनं झालेलं पाहायला मिळतंय. धन्यवाद विनायक, तू दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.